आपण कमी तेलामध्ये आहे ना शॅलो फ्राय करायची आहे. नमस्ते, मी आता उपवासाचे पॅटीस बनवते. त्याचं साहित्य दाखवते. ही छोटी छोटी 4-5 बटाटे घेतले आहे, उकडून साल काढून घेतली आहे. यात आपल्याला किसून घ्यायची आहे. आणि याच्यासाठी लागणारं साहित्य 1 चमचा साखर घ्यायची आहे. हे 2-3 हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे 1 लिंबू आहे, 2 फोडं केली आहे. हे थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. हे शेंगदाण्याचं कूट आहे अर्धी वाटी. हे ओल्या नारळाचं खोबरं आहे 1 वाटी. आणि हे 2 चमचे अरारोटची पावडर घ्यायची आहे. आता मी पहिलं काय करते, ही बटाटी आहे ना किसणीवर किसून घेते. बटाटा असं चांगलं किसणीवर किसून घेतलं ना मग गुठल्या राहत नाही. हे असे सगळे बटाटे किसून घ्यायचे. आता याच्या पुढचं मी तुम्हाला दाखवते. आता मी त्याचं सारण बनवते. खोबरं 1 वाटी, शेंगदाण्याचा कूट आहे, हिरवी मिरची. आपल्याला जास्त तिखट लागलं असेल ना तर आपण तिखट घ्यायचं, जास्त घ्यायचं, 2-3 मिरची जास्त घ्यायची. कोथिंबीर आहे. आणि याच्यामध्ये आहे ना थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण ते आतलं सारण आहे. आता त्याच्यामध्ये 2 चमचे साखर, आता याच्यामध्ये 1 लिंबूचा रस घ्यायचा आहे. हे आपण अर्धा लिंबू टाकला ना की त्याच्यामध्ये पूर्ण ज्यूस निघत नाही. आपण असं आहे ना आडवा उभा असा करून आहे ना ज्यूस काढत बसायचं, म्हणजे ज्यूस आहे ना असा निघत राहतो. हे सारण असं सगळं आहे ना मिक्स करून घ्यायचं. मस्त छान झालंय सारण. आता याच्यामध्ये अरारोटची पावडर आहे ना, ही पावडर वाणीकडे भेटते, म्हणजे वाणीच्या दुकानामध्ये. असं दुकानामध्ये गेला की बोलायचं अरारोटची पावडर द्या, म्हणजे अरारोटची पावडर ते लोक देतात. ह्याच्यामध्ये थोडं पीठ कशाला घ्यायचं, कारण बटाटा आहे ना चिकट असतो, त्याच्यासाठी थोडं अरारोटचं पीठ घ्यायचं. तेल असं हाताला लावायचं थोडं आणि याचा गोळा करून घ्यायचा, म्हणजे काय हाताला चिपकत नाही. आता याचे छोटे छोटे गोळे करायचे. हे असे मी गोळे करून घेतले आहे बटाट्याचे. आता याच्यामध्ये आपण आहे ना ह्याची पारी बनवून आहे ना याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. हे जोर लावून आहे ना असं दाबून ते चांगलं गोल मिसळून घ्यायचा असा. आणि आता त्याची आहे ना आपल्या पिठाचा हात घेऊन त्याची आपल्याला पारी बनवायची आहे. अशी एवढी पारी बनवली की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा सारण घालायचा. सारण एवढा भरायचा की ते बाहेर आलं नाही पाहिजे. असे आपण सर्व कडा आहे ना त्याचे बंद करायचे, सारण बाहेर ना आलं पाहिजे. आणि असे गोल करून आहे ना थोडे मधीच असे दाबायचे हलके हाताने. आणि त्याला आहे ना असं परत
ही अरारोटची पावडर आहे ना, सगळीकडे भेटते दुकानामध्ये. आणि हे पीठ असं लावायचं. पीठ लावून असे साईडला सगळे करून ठेवायचे. आता मी असे सर्व करून घेते आणि तुम्हाला दाखवते. गॅस पेटवलाय आणि भांडं ठेवलंय आणि त्याच्यामध्ये तेल सुद्धा टाकलंय. तेल तापलंय मस्त. आता तेल तापलं ना की गॅस थोडा आहे ना मीडियम करायचा, म्हणजे बारीक करायचा एकदम. म्हणजे तेलामधून वाफ येते, म्हणजे कसं टाकल्या करपतात. आता मी त्याच्यामध्ये आहे ना एक एक करून सोडते. आपण कमी तेलामध्ये आहे ना शॅलो फ्राय करायची आहे. गॅस थोडा बारीक केला होता, आता थोडासा मोठा केलाय. आणि आता हे आहे ना हलवून फिरवून घ्यायची. फिरवताना आहे ना हलकेच फिरवून घ्यायचे, त्या अंगावर तेल उडू शकतं. असे आपण आहे ना मध्ये मध्ये असे हलवत राहायचे, म्हणजे एकाच ठिकाणी आहे ना करपणार नाहीत म्हणून. आणि आपल्याला थोडासा कलर येईपर्यंत तळायचे आहेत. उपवासाचे पॅटीस बनवले आहे, एकदम मस्त छान झाले आहे. तुम्ही दही बरोबर, खोबऱ्याच्या चटणी बरोबर आणि असेच सुद्धा खाऊ शकता. एकदम मस्त छान झाले, तुम्ही पण बनवा.